मोहदोड्याची भाजी. मोहाच्या झाडाला फळं येतात, ही अशी असतात. बाजारात रस्त्यावरती कातकरी बायका घेऊन बसतात. वर्षातनं एकदाच मिळणारी, साधारण मे महिन्यात पावसाच्या अगोदर म्हणजे जूनच्या पहिल्या आठवड्यापर्यंत ही फळं बाजारात मिळतात आणि अप्रतिम लागतात. चवीला पण अप्रतिम याची भाजी होते. औषधी आहेत. त्या झाडापासनं गुलकंद म्हणजे त्या फुलांपासून गुलकंद बनवला जातो. मोहदोड्याच्या बियांपासून तेल बनवलं जातं आणि गावी आदिवासी बायका त्याचंच तेल वापरतात. म्हणजे गावाकडे आदिवासीच नाही, बरेच जण ज्यांना ही फळं इझिली मिळतात तर त्याच्या बियांचं तेल काढून ते जेवणात वापरलं जातं. आता ही वर्षातनं एकदाच मिळणारी बिनखताची रानभाजी म्हणायला हरकत नाही. तर ही साफ कशी करायची पहिला एक व्हिडिओ मी दाखवलेला आहे, ज्याच्यामध्ये आपण प्लेन भाजी केली होती. आज आपण चणे भिजवलेले मोड आलेले घालून करणार आहोत. स्किन काढायची आहे, बी काढून टाकायची आणि उभ्या आकारात चिरून घ्यायची. चिरताना थोडासा चिकटपणा असतो. चिरल्यानंतर थंड पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची ती आणि एक 5 मिनटं फक्त कडकडीत पाण्यात उकळून घ्यायची. पाण्यामध्ये मीठ आणि हळद घालायचं आहे आणि उकळून घ्यायची, कारण त्याला थोडासा तुरट आणि थोडासा कडवटपणा असतो, तो काढून टाकायचा. अगदी 5 मिनटं म्हणजे एक उकळी येईपर्यंतच उकळवायची आहेत. हाताने चिरडून बघा शिजली आहेत का, आणि नंतर ती गाळून काढून घ्यायची. तयार झाली आहेत आपली. अगदी 5 मिनटं एक उकळी काढून घेतली बस. आता ती काढून घ्यायची सगळी. पाणी फेकून द्यायचं, ते पाणी नाही घ्यायचं आपल्याला. या भाजीत आपण मोड आलेले चणे घालणार आहोत. आदल्या रात्री भिजत घालायचे, कपड्यात बांधून ठेवायचे का संध्याकाळपर्यंत त्याला छान मोड येतं. तेलामध्ये राई, जिरं, लसूण ठेचलेला, कढीपत्ता छान असा खरपूस परतवून घ्यायचा आहे. झणझणीत फोडणी झाली पाहिजे. कांदा एक चिरून बारीकवाला. ह्याच्यात आपण मालवणी वाटण वापरणार आहोत. जे मालवणी वाटणचा लास्ट व्हिडिओ मी टाकला होता, कसं बनवून आठवड्यावर फ्रीजमध्ये ठेवता येतं आणि नंतर थोडं तुम्हाला आयत्यावेळी वापरता येतं. कामावर जाणाऱ्या बायकांसाठी ते सोपं पडतं. फ्रीज असल्यामुळे ते होतं. पूर्वी फ्रीजमध्ये न ठेवतासुद्धा आठवडाभर वाटण टिकवलं जायचं. आपण त्याचा पण व्हिडिओ नंतर बघू. मालवणी मसाला 1.5 चमचा. त्यानंतर आपले मोड आलेले चणे घालून घ्यायचे. फोडणीत थोडंसं चवीनुसार मीठ घालून घ्यायचं, म्हणजे फोडणी खमंग होते. आता ह्याच्यात त्यांना उकळतं गरम पाणी वापरायचं आहे, थंड पाणी नाही वापरायचं. ते थोडंसं घालून चांगले चणे शिजवून घ्यायचे पहिले, किंवा वेगळे तुम्ही एका टोपात शिजवून घेतले तरी चालेल, म्हणजे झटपट होते भाजी. मी त्याच्यातच ते शिजवून घेतले. हाताने चिरडून बघा, थोडेसे शिजले की त्याच्यात आपले मोहदोडे जे आहेत आपण बॉईल करून घेतलेले भाजी ती टाकायची. छान एकजीव करून परतून घ्यायचं सगळं. त्याच्यानंतर जे मालवणी वाटण मी म्हटलं होतं तुम्हाला, ते टाकायचं आहे. आणि तुम्हाला किती थपथपीत भाजी हवी, थपथपीत म्हणजे घट्ट पातळ, त्याप्रमाणे त्याच्यात वाटण ॲड करा. आणि आता झाकण ठेवून एक 3 ते 4 मिनटं मस्तवाली वाफ काढून घ्यायची, म्हणजे आपली भाजी तयार होते. गार्निशिंगवरून कोथिंबीर, चपातीबरोबर, भाकरीबरोबर अप्रतिम लागते ही भाजी. टॉमॅटो घातले ते मी सांगायला विसरले. टॉमॅटो घातले थोडासा, एक टॉमॅटो असा बारीक क्रश केला आहे आणि तो त्याच्यात ॲड केला आहे चवीत वाढ होण्यासाठी. तुम्ही चिंच किंवा कोकम पण घातलं ना तर अप्रतिम होते ही भाजी, पण शेवटी घाला भाजी शिजल्यानंतर. तयार आहे मोहदोड्याची चणे घालून भाजी.